रिझर्व्ह बँक लवकरच बँक खाती पोर्टेबल करणार आहे, ज्यामुळे सिम कार्ड प्रमाणे तुम्ही बँक खातं पोर्ट करू शकता. खाते क्रमांक तोच ठेवून बँक बदलणं शक्य होणार आहे. आरबीआयच्या पेमेंट्स व्हिजन 2028 अंतर्गत बँक खातं पोर्टेबिलिटीमुळे ग्राहकांना लवकरच त्यांचा खाते क्रमांक न बदलता बँका बदलता येऊ शकणार आहेत. आता सिम कार्ड प्रमाणे बँक खातं देखील पोर्ट करता येणार आहे. खाते क्रमांक तोच ठेवून बँका बदलता येणार आहे. आरबीआयची पेमेंट स्विचिंग सर्व्हिस बँकेत खातं शिफ्ट करणं शक्य होणार आहे. ऑटो पेमेंट आणि बिल सेटिंग्स शिफ्ट करण्यासाठी नवी यंत्रणा असेल. मॅन्युअली EMI किंवा सॅलरी सेटिंग्स बदलण्याची गरज नाही. परदेशात पैसे पाठवणं आता अधिक जलद आणि स्वस्त होणार आहे. बँकिंग सेवा अधिक ग्राहकाभिमुख करण्याचं धोरण आहे.